नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर आज आहे गौरी गणपती विसर्जन। त्यासाठी आता बरीच मंडळी जमली आहेत। वाडीत आमच्या 4 का 5 गणपतींचं आज विसर्जन होणार आहे, त्यासाठी तयारी चालू आहे। आणि आता गौरीची आरती चालू आहे। आमची पण आता गौरीचं विसर्जन होईल आमच्या, तर त्यासाठी आपण जाऊया आणि बाकी पुढे काय गौरी गणपती विसर्जनमध्ये काय काय होतं ते तुम्हाला बघायला मिळेल आजच्या व्हिडिओमध्ये। चला तर मग मंगल मूर्ति गौर बाय माते की जय। काय म्हणतो बाबा मला टाक दे रे दर गणपती गजानन महाराज। हे बघा आता गणपती उतारतात। गणपती उतारणार म्हणून ही बघा सारवलेला आणि आता रांगोळी काढतात साक्षी आणि तेजू। आणि हो बघा ह्यो आज इलो परत कुणकेश्वरात ना हळदीतलो डान्सर युवराज सिंग। लोक काय बोलतील पुळावलो आणि आता नैवेद्य दाखवणार आहोत। हे बघा शेगलाची भाजी आणि भाकरी। उसाण देंगा पाणी सोडू का हे काढून ठेव। आधी आधी सोडा पाणी ही बघा हात टोपलेली एकदा ती भाकरी खाऊ लागली मग तो घेणार नाही या पडते आता। आणि गौरी पोचवण्यासाठी गर्दी जमली आहे। गौरी विसर्जनासाठी जमलेली गर्दी। हा या बेबी या बघ हा ह्योच तो डान्सर हळदीतलो काय रे हे बघा फॉर्मच केला आम्ही। या बाया पचिंदा बघलास ना कसो झील नाचता गौरव नाही नाचत रे। बघितला पाना फक्त काढून दे। एक पान न्यायला पाहिजे का मुंबईला आई बाबांना ते पान ठेवून नेऊचं काय विचारतात ते मुंबईत। आई बाबांना द्यायचंय ना हा ठेवा ना थोडी 2-3 पानं ठेवली हा त्यांच्या हातात देऊ करता आमचे वंश मोड ना
होय थांब जरा हे बघ किती गर्दी आहे. त्याने मुंबई जाणाऱ्यांच्या आधी या मुंबई बरं मुंबईत झालं. आम्ही काही पळत नाही त्यांका जाऊन त्यांका जाऊन इंडोने सुपारी ठेवून दे कुतुरच. अच्छा सुपारी फक्त ते एकच व्हिडिओ घे. बाबू आता काय जाऊ मार एका पाण्यात ती ना एका सुपात ठेव ऐकलं काय एका सुपात कर सगळं. आता ते पाण्यात ठेव एका सुपात नेतो ना तू. वर बघा वर उकलताना आणि एक पिढी कापा. नाही तर बाजू कर बाई. गो बाय उद्या येत चली होती काही जायच नाही एकटे दोघांना नाही उचित गवर घेतो ना थांबा त्याला काय पाहिजे टाकी मी घेऊन फोटो काढले ताईला काय फिरले मोबाईल मन भेट मुळा काढ मुळी काढ मुळा काल आणलेली ढगडे पाठ बघू नको. खाली वा खाली थांब खाली वा. चप्पल चप्पला बिनच जा हो चप्पला बिन. मित्रांनो तर आता गौरी सगळ्या निघाल्या आहेत लागोपाठ. तुम्ही बघू शकता ही आमची गौर येते मागून आणि बाकी या सगळ्या गौरी इथे थांबल्या आहेत. सगळ्या एकत्र निघणार आहेत. थांब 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 या बुगवरीची घाय जाम असते. विनू काकी तू पुढे ये ना अशी येता उभे राहिले आते जरा तू अशी ये. बाहेर ये जरा तू अशी ये. नंदा की तू जरा बाहेर ये. असा गौरी ना असा हसा रेखा की स्माइल दी जरा. अरे पान घालेने असताना पान ही बघ पाटलीन का तोंडातला मरतो पाना वाटत. चला आता आणि हे बघा वैभवी हे बघा भाजी भाकरी घेऊन चाललेली आहोत शेगल्याची. आणि या कार्तिक या बघा आणि ही चिल्लर पार्टी आहे या. हां ही वैभवीची गँग आहे बघा. आणि हो गौरव टाळ वाजवता. बघू शकता आता एकीकडे गौरी विसर्जन चालू आहे आणि दुसरीकडे आता गणपती विसर्जन पण चालू होणार आहे. हे आता
देवा